सांगली राष्ट्रीय मूल निवासी बहुजन कर्मचारी संघाच्या वतीने शासकीय निमशासकीय खासगी क्षेत्र कर्मचारी अधिकारी यांच्या विविध मागण्याकरिता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र राज्याच्या सेवेतील 1 नोव्हेंबर 2005 नंतरच्या व केंद्र शासनाच्या सेवेतील 1 जानेवारी 2004 नंतरच्या सरकारी निम सरकारी व खाजगी क्षेत्रात नोकरी करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना व अधिकाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 हे संपूर्ण खाजगीकरण उदारीकरण व व्यापारीकरण स्वरूपाचं केलं असून यामध्ये आंतरराष्ट्रीय गुंतवणूक ठेवली आहे. सदर शैक्षणिक धोरण महाराष्ट्र राज्यात लागू करण्यात येऊ नये आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरण राष्ट्रीय स्तरावर रद्द करण्यात यावे. पूर्वीचे कामगार कायदे हे कामगार कर्मचारी यांच्या हिताचे असताना केंद्र सरकारने ते रद्द करून 4 कामगार संहिता लागू केल्या आहेत, त्यामुळे कर्मचारी कामगारांचं खूप मोठं नुकसान होत आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्यात 4 कामगार संहिता लागू करण्यात येऊ नये व राष्ट्रीय स्तरावर या 4 कामगार संहित रद्द करावेत. केंद्र राज्य यांच्या अखत्यारीत असलेली शाळा महाविद्यालय व विद्यापीठ स्वायत्त करू नका. समग्र शिक्षा अभियानामधील व इतर शासकीय विभागामधील अंशकालीन व करार तत्वावर नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करून 7व्या वेतन आयोगानुसार वेतन निश्चित करावी. सरकारी उद्योगाचे खाजगीकरण थांबवावे व केलेले खाजगीकरण रद्द करा. डॉक्टर विनायक कोळे अधिष्ठाता असून वैद्यकीय महाविद्यालय पुणे यांच्या बदलीचे व पदावंतीचे आदेश त्वरित रद्द करावेत. अशा विविध मागणीकरिता सांगलीमध्ये आज राष्ट्रीय मूल निवासी बहुजन कर्मचारी संघाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. यापुढे सुद्धा तीव्र आंदोलन करू असा इशारा यावेळी अध्यक्ष परशुराम रणधीर यांनी दिलाय. यावेळी सचिव प्रज मलमे, सुमंत भाले, प्रवीण पटवेकर, बी एम शिंदे, संगीता शिंदे, सुजाता पवार, शंकर खेतरखाणे, शिवाजी त्रिमुखे, हेमंत मोहिते आदी उपस्थित होते. राष्ट्रीय मूल निवासी बहुजन कर्मचारी संघ ही संघटना संपूर्ण भारत देशामध्ये कर्मचाऱ्यांच्या हक्क अधिकारासाठी, संरक्षणासाठी आणि न्यायासाठी लढत आहे. ही संघटना भारत सरकारची मान्यता असलेली ट्रेड युनियन आहे. महाराष्ट्र राज्य शाखेच्या वतीनं राष्ट्रीय मूल निवासी बहुजन कर्मचारी संघाच्या वतीनं आज महाराष्ट्रातील 36 जिल्हे आणि 358 तालुक्यामध्ये आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनामध्ये आमच्या या पुढील प्रमाणे मागण्या आहेत. पहिली मागणी म्हणजे महाराष्ट्र सरकारने 2005 आणि भारत सरकारने 1 जानेवारी 2004 पासून जुनी पेन्शन योजना बंद करून नवीन पेन्शन योजना लागू केलेली आहे. ती पेन्शन जुनी पेन्शन योजना पूर्ववत चालू करावी यासाठी आमची ही आंदोलन आहे. त्याचबरोबर भारत सरकारने आणि महाराष्ट्र शासनाने जो नवीन शैक्षणिक धोरण 2020 लागू केलेला आहे तो अन्यायकारक आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये व्यापारीकरण आणि बाजारीकरण होणार असल्यामुळे तो कायदा बहुजनांसाठी, बहुजनांच्या शिक्षणासाठी हा धोकादायक आहे. तो देखील नवीन शैक्षणिक धोरण 2020 हा कायदा रद्द करण्यात यावा. त्याचबरोबर भारत सरकारने नवीन कामगार कायदे लागू केलेले आहेत. या नवीन कामगार कायद्यामध्ये सर्व कर्मचारी अधिकारी यांचे हक्क अधिकार संपुष्टात येणार आहेत. तो जो नवीन कामगार कायदा आहे तो कामगार कायदा देखील रद्द करावा आणि जुन्याप्रमाणेच कामगार कायदे अंमलात आणावे ही आमची मागणी आहे. तसेच महाराष्ट्र सरकारने गेल्या आर्थिक वर्षामध्ये मागासवर्गीय आणि इतर मागासवर्गीयांच्या विद्यार्थ्यांसाठी 1200 कोटी रुपये तरतूद केलेले आहे. त्यापैकी केवळ 450 कोटी रुपये तरतूद झालेले आहे. आमची अशी मागणी आहे की या शैक्षणिक वर्षामध्ये, आर्थिक वर्षामध्ये जे विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी पात्र आहेत अशा सर्व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती या वर्षाअखेरपर्यंत मंजूर करण्यात यावी. त्याचबरोबर जे खाजगीकरण भारत सरकारने आणि महाराष्ट्र सरकारने सुरू केलेलं आहे ते खाजगीकरण म्हणजे कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचं भविष्य, वर्तमानकाळ उद्ध्वस्त करण्याचं धोरण आहे. संविधानाच्या विरोधात हा निर्णय झालेला आहे. तर हे खाजगीकरण बंद करून सर्वत्र सार्वत्रिकरण करण्यात यावं अशी आमची मागणी आहे.